नमस्कार, तुमचं आपलं स्वागत आहे मम्मीज किचन कट्ट्यामध्ये। आज मी तुम्हाला दाखवणार आहे बांबुकी बोंबलाचं कालव। बांबुकी बोंबील म्हणजे ते अर्धवट सुकवलेले असतात। तर मी 2 भाग केले, एक आपण तुम्हाला कालवण कसं करणार ते दाखवणार आणि एक फ्राय कसे करते ते दाखवणार आहे। त्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे, पातीचे कांदे मेन इन्ग्रेडियंट्स आहे। पातीचे कांदे लागणार आहेत, सफेद आपल्याला ग्रीन पात सुद्धा लागणार आहे आणि त्यासोबत हे आंबोशीचं पाणी लागणार आहे। आंबोशी म्हणजे आंब्याचे सुकवलेलं असतं, ते कालवण करण्याच्या आधी भिजत टाकायचं। आता मी गॅस चालू केलेला आहे आणि कढई ठेवलेलं आहे, पातेलं ठेवलेलं आहे। ते पातेलं गरम झालं की त्याच्यामध्ये 1 चम्मच इतकं तेल टाकायचं आहे आपल्याला। आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा। तेल गरम झाल्यावरती त्याला आपल्याला पातेल्याचा व्हाईट कांदा असतो तो टाकायचा आहे आणि तो छान शिजवून घ्यायचा आहे। आणि माझ्या रेसिपी सगळ्यांना सोप्या असणार आहे, जे फटकन होणार आहे। जे नवीन कोणी शिकत असेल त्यांच्यासाठी चांगले आहेत, टिप्स पण देणार आहे, सगळं मी कट न करता दाखवणार आहे सगळं। तो आता कांदा तेलावर परतून घ्यायचा व्यवस्थित आपल्याला। सगळं सोप्या रेसिपी टाकणार आहे आणि पटकन होणाऱ्या रेसिपीज टाकणार आहे ह्याच्यामध्ये। तुम्ही बघू शकता, कांदा छान परतून घेते तेलावरती। प्लीज मला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक कमेंट शेअर पण करा। आता ते आपला कांदा छान शिजवून झालेला आहे, त्यासाठी हा लागणार आहे आमच्या घरचा मसाला आहे, हळद आणि मीठ आहे। तुमच्याकडे जर कोळी मसाला नसेल तुम्ही तुमच्या घरचा लाल तिखट टाकू शकता, असं कंपल्सरी नाही की कोळी मसालाच हवा आहे, पण कोळी मसाला असेल तर चांगलंच होईल, टेस्ट वेगळी येते। आता मी अगोदर मीठ टाकले, आता मी आमचा घरचा मसाला 1-1.5 चम्मच टाकलेला आहे आणि मीठ चवीनुसार आणि अर्धा चम्मच मी ह्याच्यामध्ये हळद टाकणार आहे। आणि परत तेलावर छान शिजवून घ्यायचे आपल्याला, परतवायचं व्यवस्थित तेलावरती। तुम्ही तुमच्या घरचं लाल तिखट सुद्धा वापरू शकता। छान शिजल्यानंतर हे आंबोशीचं पाणी आहे ते असं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित आहे बघा। त्याने तुम्हाला आंबट किती हवं आहे त्याच्यावर डिपेंड आहे, तुम्हाला आंबट किती आहे त्याच्यानुसार तुम्हाला ते पाणी टाकायचं आहे। तर मी आमच्या घरात जितकं आंबट खातात तितकं मी हे पाणी टाकणार आहे। हे सगळं मिक्स करून मी कालवण करण्याचे एकसोबत हे भिजत टाकलेलं आंबोशी, ते तुम्ही चिंचसुद्धा वापरू शकता। आम्ही चिंच खात नाही म्हणून आम्ही आंबोशी वापरतात। हे आंबोशी हा प्रकार आंबा असतो त्या काप करून छान सुकवला जातो, त्याच्यामध्ये विकतात हे लोक, बाहेर विकतात। आता मी याच्यामध्ये ते आंबोशीचं पाणी आहे ना ते टाकणार आहे। हे टाकलं, ह्याच्यात आंबोशी पाणी टाकल्यानंतर मी साधं पाणी पण टाकणार आहे, काही खूप आंबट कालवण वगैरे खात नाही म्हणून मी आपलं वरून साधं पाणी सुद्धा टाकणार आहे। आणि टेस्ट करून बघणार आहे की आंबट जास्त आहे की कमी आहे, त्याच्यानुसार पुन्हा पाणी मी जर आंबट नसेल तर पुन्हा ते आंबोशीचं पाणी टाकेल आणि आंबट खूप झालं असेल तर पुन्हा मी साधं पाणी टाकेल। बघा तुम्ही बघू शकता। आता ह्याच्यामध्ये मी आपली पातेल्याची हिरवी पात असते ती टाकणार आहे वरून, ते अगोदरच टाकायची नाही, ही वरून टाकायची आहे। वरून टाकत आणि आता ह्याच्यासोबतच आपल्याला बांबुकी बोंबील मी टाकलेले आहे, ते 10 ते 15 मिनटं तुम्हाला शिजवून घ्यायचं आहे, मीडियम गॅसवरती उकळवायचं आहे। आणि छान उकडण येत बघा तुम्ही, छान उकडण आलेलं आहे आणि 10 ते 15 मिनटं झालेली आहेत। आता मी गॅस बंद करते आणि तुम्हाला दाखवते की कसं झालेलं आहे कालवण। मी काही प्रोफेशनल नाही आहे, सो माझे फोटो साधे, मी थंबनेल मला चांगला येत नाही आहे, प्रोफेशनल नाही आहे, त्याच्यामुळे माझे असेच व्हिडिओ असणार आहेत। प्लीज तरी तुम्ही मला सपोर्ट करा। प्रोफेशनल असल्यामुळे शूटिंग पण मी एकटीच करते, सगळं माझ्या एका हाताने मी दाखवते, एका हाताने शूटिंग करत आहे। तुम्ही बघू शकता किती छान आलेला आहे रस्साला, रंग पण छान आले, छान दिसते आणि वास पण खूप छान आहे। धन्यवाद।